अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. आंबोली आजरा मार्गावर गौसे नजीक तब्बल 10 किलो 688 ग्रॅम वजनाची सुमारे 10 कोटी 74 लाख रुपयांची भेलमाशाची उलटी जप्त करण्यात आली आहे. या तस्करी प्रकरणी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मुख्य सूत्रधारासह अन्य 4 जणांना ताब्यात घेण्यात आलंय. आजरा पोलीस आणि वन विभागानं शनिवारी उशिरा संयुक्तिकरित्या ही कारवाई केली. कोल्हापूर जिल्ह्यातील आतापर्यंतची ही सर्वात मोठी कारवाई ठरली असून या प्रकारामुळे आजरा तालुक्यासह सिंधुदुर्ग जिल्ह्यातही खळबळ माजली आहे. दरम्यान या तस्करी प्रकरणी शिवम किरण शिंदे या मुख्य सूत्रधारासह अकबर याकूब शेख, गौरव गिरीधर केरवडेकर, इरफान इसाक मणियार, फिरोज भाऊद्दीन ख्वाजा यांना पोलिसांनी ताब्यात घेतलाय. याबाबतची घटना अशी की सिंधुदुर्ग जिल्ह्यातून आजरा मार्गे भेल माशाच्या उलटीची तस्करी होणार असल्याची गोपनीय माहिती आजराचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील हारुगडे यांना मिळाली होती. त्यानुसार पोलीस अधीक्षक पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर राजीव नवले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हारुगडे, पोलीस उपनिरीक्षक युवराज जाधव यांनी पोलिसांचं एक पथक तयार केलं. या पथकानं आजरा आंबोली मार्गावर सापळा रचून ही कारवाई केली. यात भेल माशाची 10 किलो 688 ग्रॅम इतकी उलटी जप्त करण्यात आली. याची आंतरराष्ट्रीय बाजारातील किंमत 10 कोटी 74 लाख आहे. पोलीस पथकात सहाय्यक पोलीस निरीक्षक हारुगडे, उपनिरीक्षक जाधव यांच्यासह दत्तात्रय शिंदे, प्रशांत पाटील, विशाल कांबळे, विकास कांबळे, प्रदीप देवारडे यांचा समावेश होता. परिक्षेत्र वनाधिकारी स्मिता डागे यांच्या मार्गदर्शनाखाली बाळेश न्हावी आणि गुरुनाथ नावगेकर हे वन कर्मचारी उपस्थित होते. या घटनेनंतर एकच खळबळ उडाली आहे. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.